नमस्ते फ्रेंड्स, खुशी रेसिपी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईल पद्धतीने मसाला भेंडी बनवू शकतो. तर चला आपण अशा पद्धतीने मसाला भेंडी बनवायला सुरुवात करूयात. तर मी इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे. यात मी एक चम्मच तेल ॲड केलेलं आहे. यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली भेंडी शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. मी भेंडी एक पाव घेतलेली होती आणि याला स्वच्छ धुवून घेतलेली आणि पुसून याला मी असे कट करून घेतलेले आहे. मसाला भेंडीसाठी अशीच कट करायची आहे आपल्याला भेंडी. बघू शकता शॅलो फ्राय करायला 5 मिनिट लागलेले आहेत मला. अशा पद्धतीने मी शॅलो फ्राय करून घेतलेली आहे भेंडी, बघू शकता. आणि आपल्याला गॅस बंद करून 1 चमचा काश्मिरी लाल मिर्च पावडर आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे आणि 1/2 चमचा मीठ. तर अशा पद्धतीने मी करून घेतलेली आहे. तर आपण इथे फ्राय करून घेतली आहे छान. गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. यामध्ये मी 3 टेबलस्पून ऑइल ॲड करते. ऑइल छान गरम झाला की 1 चमचा मोहरी ॲड करायची आहे आपल्याला. मोहरी छान झाली की त्यानंतर आपल्याला 1 कांदा बारीक कापून घेतलेला कांदा ॲड केलेला आहे मी इथे. कांदा आपल्याला छान तांबूस रंगाचा होईपर्यंत शिजू द्यायचा आहे. यामध्ये मी आलं, लसूण, खोबरा आणि 1 टमॅटोचं वाटण घातलेलं आहे. त्यामुळे मी इथे जास्त टमॅटोचं वापर करणार नाही आहे. आपल्याला हा मसाला छान शिजू द्यायचा आहे. मसाल्याला छान तेल सुटलं की यामध्ये आपण 1 चमचा हळदी पावडर मी ॲड करते आहे आणि 1 चमचा गोडा मसाला. गोड्या मसाल्याने भाजीला चव खूप छान येते. जर तुमच्याजवळ गोडा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाल्याचा पण वापर करू शकता. यामध्ये मी 1/2 चमचा जिरे पूड ॲड केलेलं आहे आणि टमॅटोचे मोठे काप मी यामध्ये ॲड करते आहे. तुम्ही बारीक काप करून पण यामध्ये ॲड करू शकता, पण मी इथे मोठे टमॅटोचे काप करून घेतलेले आहे. आपल्याला टमॅटो जास्त शिजू द्यायचं नाही आहे. यात मी 2 चम्मच तिखट पावडर ॲड केलेला आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 1.5 चम्मच मी इथे मीठ ॲड करते आहे आणि याला छान आपल्याला हलवून घ्यायचं आहे. मी यात 2 मोठे चम्मच दही ॲड केलेलं आहे. दही मी आंबट घेतलेला नाही आहे. शक्यतो तुम्ही घरी बनवलेला दही ॲड करा. दह्याने पण खूप छान भाजीला चव येणार आहे आपल्या. आणि यामध्ये आपण 1 चम्मच थोडा पाणी ॲड करायचं आहे, कारण मसाला करपू नये. यासाठी मी इथे 2 मिनटं झाकण ठेवलेलं आहे मसाला छान शिजावा म्हणून. आपल्याला छान मसाला शिजवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. यात मी 2 ग्लास पाणी ॲड करणार आहे, कारण मी मसाला भेंडीला ग्रेव्ही बनवणार आहे. मी 2 ग्लास पाणी ॲड करून घेतलेले आहे आणि याला आपण 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. ग्रेव्ही छान शिजली की भाजीला पण खूप छान चव येते. अशा पद्धतीने तुम्ही मसाला भेंडी घरीच बनवू शकता. मी इथे जास्त मसाल्यांचा वापर केलेला नाही आहे. आता मी शॅलो फ्राय करून घेतलेली भेंडी यामध्ये ॲड केलेली आहे. भेंडी आपल्याला जास्त शिजवून घ्यायची नाही आहे. 5 मिनटं आपल्याला वाफेवर शिजू द्यायचं आहे. मी इथे 5 मिनटं
वाफ्यावर शिजू देणार आहे. 5 मिनिट झालेले आहेत. आपले मसाला भेंडी तयार आहे. यामध्ये मी कोथिंबीर ॲड करते. भाजीला पण खूप छान सुगंध सुटलेला आहे. चला तर मग सर्व करायला घेऊयात. अशा पद्धतीने मी सर्व करून घेते. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनला